परिषद प्राथमिक शाळा जायकवाडी व सातपूर. मी इयत्ता 4थी बचे वर्गात शिकतो. मी आज प्राणी व त्यांचे आवाज सांगणार आहे. म्हशीचे, रेंकणे, गाईचे, अंबारणे, सिंहाची, गर्जना, वाघाची, डरकाळी, हत्तीचे, चितकारणे, कोकिळेचे, कू कू, कावळ्याचे, काव काव, कबुतराचे, घुमणे, मधमाशीचा, गुंजारो, घोड्याचे, चिंगारणे, सापाचा, फुसफुसणे, घुबडाचे, फुटकार, पारव्याचे, घुमणे, गाढवाचे, ओरडणे, मोराचे, केकावली, चिमणीचे, चिवचिव, कोंबड्याचे, आरवणे, हंसाचे, कलरव, बेडकाचे, डरावणे, कोल्ह्याची, कोल्हेकुई, कुत्र्याचे, भुंकणे, माकडाचे, भुंकार, मांजरीचे, म्याव म्याव, पक्ष्यांचा, किलबिलाट, डासांचा,